एका नवीन फोनची अनबॉक्सिंग आपल्या या यूट्यूब चॅनलवरती होत आहे। हा फोन मी Amazonच्या वेबसाईटवरून खरेदी केलेला आहे। फोनमध्ये कोणते फीचर्स आहेत, या फोनची किंमत किती आहे, डिस्काउंट किती मिळतो, हे सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। टेक्नो स्पार्क 70 या मॉडेलचा हा फोन आहे। या फोनची बॅटरी 6000 mAh एवढी आहे। खूप मोठी बॅटरी या फोनमध्ये दिलेली आहे। ऑरेंज कलरचा बॉक्स आहे। बॉक्सच्या पाठीमागच्या बाजूला 48 मेगापिक्सल कॅमेरा दिलेला आहे। 6000 mAh ची बॅटरी पण दिलेली आहे। 16.55 सेंटीमीटर डिस्प्ले दिलेला आहे। व्हिडिओ बुकी इफेक्ट पण यावरती लिहिलेला आहे। ब्लूटूथ लिहिलेला आहे आणि अजून भरपूर काही या बॉक्सवरती लिहिलेले आहे, ते तुम्हाला दिसतच आहे। तर ऑरेंज कलरच्या बॉक्समध्ये जो फोन आहे तो आहे टेक्नो कंपनीचा टेक्नो स्पार्क 70। हा फोन एक बजेट कॅटेगरीमधला फोन आहे आणि या फोनचे जे फीचर्स आहेत हे खूप काही छान फीचर्स या फोनमध्ये दिलेले आहेत। ते फीचर्स तुम्हाला मी व्यवस्थितपणे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। तर सुरुवातीला आपण या बॉक्समध्ये जे काही कंटेंट आहेत ते आपण बाहेर काढूयात। तर बॉक्सला ओपन करतोय मित्रांनो, चला बघूया। आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक बटनवरती क्लिक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील। चला मित्रांनो बघूया टेक्नो स्पार्क 70 या फोनबद्दल आपण आता जाणून घेऊया। बॉक्स ओपन केल्यानंतर बॉक्समध्ये आपल्याला बघायला भेटतोय टेक्नो स्पार्क 70 हा फोन। फोनची जी डिझाईन आहे ती खूप सुंदर आणि छान डिझाईन दिलेली आहे। सेंटरमध्ये फिंगरप्रिंट सेन्सर दिलेला आहे। कॅमेरा मॉडेल पण व्यवस्थित छानपणे एक अट्रॅक्टिव्ह डिझाईनमध्ये आपल्याला बघायला मिळतंय। खूप काही छान डिझाईन या फोनची दिलेली आहे आणि याच्याचं जे डिझाईन आहे हे एक मॅट फिनिश डिझाईन आपल्याला दिसतंय। परंतु मित्रांनो हे मॅट फिनिश डिझाईन नाही आहे, हा फक्त एक कलरचा शेड त्याच्यावर दिलेला आहे आणि स्पार्क याचं ब्रँडिंग या ठिकाणी दिलेलं आहे आणि हे पूर्ण प्लेन आहे। मित्रांनो या फोनचा जो कलर आहे तो ब्लॅक कलरचा फोन आहे। या साईडला जर आपण बघितलं तर या ठिकाणी सिम कार्डचा ट्रे स्लॉट दिलेला आहे। बॉटम साईडला जर बघितलं तर या साईडला 3.5 mm ऑडिओ जॅक, मायक्रो USB पोर्ट आणि मायक्रोफोन दिलेले आहेत। दुसऱ्या साईडला जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळत ऑन ऑफ स्विच दिलेला आहे। त्याच्यानंतर त्यावरती व्हॉल्यूम रॉकर दिलेला आहे। तर व्हॉल्यूम रॉकरच्या साईडने तुम्ही व्हॉल्यूम कमी जास्त करू शकतात आणि टॉप साईडला कुठल्या प्रकारचे पोर्ट्स बटन दिलेले नाही, ते मायक्रोफोन पण दिलेला नाही। ते समोरच्या बाजूला सेल्फी कॅमेरा दिलेला आहे, तो 8 मेगापिक्सलचा या ठिकाणी दिलेला आहे। तर असं काही पोर्ट्स आणि बटन या फोनबद्दल आपल्याला बघायला मिळत आहे। तर बॉक्समध्ये अजून काय आहे ते पण आपल्याला जाणून घ्यायचं आहे। तर बघूया बॉक्समध्ये अजून काय दिलेलं आहे। मित्रांनो बॉक्ससोबत आपल्याला बघायला भेटत आहेत कागदपत्र। तर हे कागदपत्र कसले आहेत तर हे आहे 12 महिन्याची वॉरंटी असलेलं वॉरंटी कार्ड हे बॉक्समध्ये आपल्याला मिळतं आहे। त्यानंतर हे आहेत टेक्नो कंपनीचं यूजर मॅन्युअल आणि सगळ्यात खास जे तुम्हाला आवडतंय ते म्हणजे या फोनसोबत मिळालेलं केस, याला म्हणतात हार्ड मटेरियलची केस। ही सॉफ्ट केस नाही आहे मित्रांनो, ही हार्ड मटेरियलची केस तुम्हाला फोनसोबत फ्रीमध्ये मिळते। तर खूप काही छान केस या फोनसोबत मिळते। चार्जर पण या बॉक्समध्ये दिलेलं आहे आणि हे चार्जर आहे किती वॅटचं आपण ते बघूयात। तर हे आहे 10 वॅटचं चार्जर आपल्याला बॉक्समध्ये बघायला मिळत आहेत। तर फोनसोबत चार्जर पण दिलेलं आहे आणि बॉक्समध्ये अजून काय ते पण आपल्याला बघायचं आहे। हे आहे मायक्रो USB केबल, USB A Type 2 मायक्रो USB केबल बॉक्समध्ये दिलेलं आहे। त्यानंतर हे आहे सिम इजेक्टर टूल। तर या सिम इजेक्टर टूल साहाय्याने आपल्याला सिम कार्डचा जो ट्रे आहे तो बाहेर काढता येतो। तर सिम कार्डचा ट्रे मी आता बाहेर काढलेला आहे आणि हे आहे ट्रिपल कार्ड स्लॉट यामध्ये दिलेला आहे। 2 नॅनो सिम आणि एक मायक्रो SD कार्ड स्लॉट यामध्ये बघायला आपल्याला मिळतं। तर हे सिम कार्ड ट्रेचा स्लॉट यामध्ये दिलेला आहे। तर अजून काय आहेत बघायला, सिम इजेक्टर टूल हे सांभाळून ठेवा कारण सिम कार्ड ट्रे बाहेर काढण्यासाठी आपल्याला लागणारच आहे। तर आता आपण फोनला चालू करूया आणि बूट करूया। तर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा आणि नसेल आवडत तर खाली कॉमेंट सेक्शन दिलेलं आहे, त्या ठिकाणी का नाही आवडत ते तुम्ही लिहा। तर फोन बूट झालेला आहे। तर फोनमध्ये खूप काही असा ब्राईट डिस्प्ले आपल्याला बघायला भेटतं। त्याचं ब्राईटनेस जे आहे ते खूप काही छान मला दिसतंय। रिफ्रेश रेट आणि टच सॅम्पलिंग रेट या फोनचा चांगला दिलेला आहे। डे टू डे वर्किंगसाठी उत्तम आहे। फोनची रॅम जर बघितली 4 GB रॅम आहेत, LPDDR4 रॅम यामध्ये दिलेली आहेत। 64 GBचं eMMC स्टोरेज यामध्ये दिलेलं आहे। फ्रंट साईडला 8 मेगापिक्सलचा कॅमेरा आहे आणि मागच्या साईडला 48 मेगापिक्सलचा AI ड्युअल कॅमेरा यामध्ये दिलेला आहे। MediaTek Helio G35चा प्रोसेसर यामध्ये दिलेला आहे आणि या फोनची बॅटरी 6000 mAh यामध्ये दिलेली आहे। आणि मित्रांनो ऑपरेटिंग सिस्टम जर बघायला गेलं तर या फोनमध्ये जी ऑपरेटिंग सिस्टम दिलेली आहे ती आहे Android 11। कोणती ऑपरेटिंग सिस्टम यामध्ये दिलेली आहे
Android 11 ऑपरेटिंग सिस्टम यामध्ये दिलेली आहेत आणि ही जी सिस्टम आहे Android 11 ती आहे आधारित iOS या युजर इंटरफेस यावरती ती आधारित आहे. हे तुम्हाला समोरच दिसते Android 11 व्हर्जन यामध्ये दिलेलं आहे. तर ऑपरेटिंग सिस्टमबद्दल मी आता सांगितलेलं आहे. अजून काय या फीचर्समध्ये बघायला भेटतात ते पण आपल्याला बघायचं आहे. मित्रांनो, या फोनचा जो कॅमेरा आहे रिअर साईडला 48 मेगापिक्सलचा कॅमेरा या फोनमध्ये दिलेला आहे. खूप छान आणि चांगला जो बजेट कॅटेगरीमध्ये कॅमेरा असायला पाहिजे होता तो कॅमेरा या फोनमध्ये दिलेला आहे. आणि मित्रांनो, या फोनच्या कॅमेऱ्यामधून तुम्ही चांगल्या प्रकारचे फोटो काढू शकता. या फोनचा डिस्प्ले 6.52 इंचाचा HD+ IPS LCD यामध्ये दिलेला आहे. वरती डॉट नॉच दिलेला आहे, त्यामध्ये 8 मेगापिक्सलचा कॅमेरा आहे. फोनचे बेझल्स पतले आहेत. चीन्स पण एक नॉर्मल साईजची या फोनमध्ये दिलेली आहेत. फोनच्या मागच्या बाजूला जर बघितलं 48 मेगापिक्सलचा कॅमेरा आहे. एक AI लेन्स यामध्ये दिलेले आहेत. कॅमेऱ्याचा मॉडेल खूप छान दिलेला आहे आणि यामध्ये 4 फ्लॅशसुद्धा आपल्याला बघायला भेटतात. आणि समोरच्या साईडला 8 मेगापिक्सलचा कॅमेरा आणि त्यासोबत 2 फ्लॅश दिलेले आहेत. तर ते फ्लॅश कसे ऑन होतात ते पण आपल्याला बघायचे आहेत. मी आता फ्लॅश याचे ऑन करत आहे. हे फ्लॅश याच्यासाठी दिलेले आहेत की तुमची जी सेल्फीज आहे ती चांगली यायला पाहिजे, अंधारसुद्धा तुमची सेल्फी चांगली येईल. तर अशा पद्धतीने हे 2 फ्लॅश ऑन होतात. ठीक आहे. तर आणि मागच्या साईडला 4 फ्लॅश दिलेले आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवत आहे. तर मी आता मागच्या साईडचा कॅमेरा ऑन करतो आणि त्याचे फ्लॅशसुद्धा ऑन करतोय. तर हे 4 फ्लॅश आता ऑन झालेले आहेत आणि खूप ब्राईट याचा लाईट जो आहे तो मला बघायला भेटतोय. अशा पद्धतीने इथं मागच्या साईडला फ्लॅश पण दिलेला आहे आणि कॅमेऱ्याची फोटोग्राफी खूप छान येते. व्हिडिओ बुकी इफेक्ट पण यामध्ये दिलेला आहे. ते जनरली कुठल्या मोबाईलमध्ये आपल्याला बघायला भेटत नाही, पण या फोनमध्ये व्हिडिओ बुकी इफेक्ट दिलेलं आहे. मित्रांनो, या फोनमध्ये MediaTek Helio G35 या प्रोसेसरचा वापर केलेला आहे. नॉर्मल वर्किंगसाठी हा प्रोसेसर उत्तम आहे. तुम्हाला कुठल्या प्रकारचे स्लोनेस, हँग यामध्ये जाणवणार नाहीत. तुम्ही फक्त या फोनमध्ये हाय सेटिंगवरती गेम खेळू शकत आहेत. नॉर्मल सेटिंगवरती तुम्ही गेम खेळू शकतात. तसेच या फोनमध्ये 4 GBची LPDDR4X रॅम यामध्ये दिलेली आहेत. आणि स्टोरेजचा जर विचार केला तर यामध्ये 64 GBचं eMMC स्टोरेज बघायला भेटतं. स्टोरेज पण चांगल्या प्रकारचं यामध्ये दिलेलं आहे. तसेच या फोनमध्ये 6000 mAhची एक मोठी बिग बॅटरी यामध्ये दिलेली आहे. तर ही बॅटरी तुम्हाला 2 दिवस किंवा 3 दिवसापर्यंत नॉर्मल बॅकअप देऊ शकते. तर बॅटरी यामध्ये उत्तम दिलेली आहे. फक्त तुम्हाला या फोनची बॅटरी चार्ज करण्यासाठी थोडा वेळ जास्त लागणार आहे, कारण यामध्ये जे चार्जर दिलेलं आहे ते 10 वॅटचं चार्जर दिलेलं आहे. त्यामुळे याची बॅटरी चार्ज करण्यासाठी एक जास्त वेळ लागणार आहे. या फोनच्या सेन्सरबद्दल आपण जर बघितलं तर यामध्ये जेवढे पाहिजे तेवढे सेन्सर यामध्ये दिलेले आहेत. फेस अनलॉक आहेत, फिंगरप्रिंट सेन्सर आहेत, ॲम्बियंट लाईट सेन्सर आहेत, प्रॉक्झिमिटी सेन्सर आहेत आणि इतर काही जे सेन्सर पाहिजे ते पण सेन्सर यामध्ये दिलेले आहेत. समोरील बाजूस 8 मेगापिक्सलचा कॅमेरा विथ फ्लॅश दिलेला आहे. मागच्या बाजूला 48 मेगापिक्सलचा विथ AI लेन्स यामध्ये दिलेले आहेत आणि 4 फ्लॅश पण यामध्ये दिलेले आहेत. तर या दोन्ही कॅमेऱ्याच्या साहाय्याने तुम्ही चांगल्या प्रकारचे फोटोग्राफी आणि व्हिडिओ शूटिंग करू शकतात. यासाठी जे फीचर्स असायला पाहिजेत, नाईट मोड, टाईम लॅप्स, व्हिडिओ बुकी इफेक्ट, हे पण फीचर्स या फोनसोबत दिलेले आहेत. आणि तुम्हाला व्हिडिओ बुकी इफेक्ट जे आहेत ते खूप काही आवडणार आहेत. तर मी काही फोटोग्राफी केलेले आहेत, व्हिडिओ शूटिंग केलेले आहेत, त्याचे सॅम्पलिंग मी तुम्हाला दाखवणार आहेत. टेक्नो स्पार्क 70 या फोनची किंमत किती आहे? तर मित्रांनो, हा फोन Amazonवरती उपलब्ध आहे. याचा सेल सध्या सुरू आहे आणि याची किंमत 8000 ते 9500 यामध्ये तिची किंमत व्हॅरी होत असते. सध्या सेल चालू असल्यामुळे तुम्हाला खूप
काही चांगल्या डिस्काउंटवरती हा फोन मिळू शकतो. एक 8,000 ते 8,500च्या रेंजमध्ये हा फोन तुम्हाला मिळू शकतो. ही एक चांगली ऑफर किंवा डील तुमच्यासाठी आहे. या फोनबद्दल तुमचं काय मत आहे तुम्ही ते खाली कॉमेंटमध्ये लिहा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक बटनवरती क्लिक करा. आणि चॅनलवरती पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असेल चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करूया. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.